नमस्कार मित्रांनो, मी डी कुमार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमच्या आपल्याच यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे फ्री ऑनलाईन एज्युकेशन। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रोनाउन्स म्हणजे सर्वनाम आणि त्यांचे प्रकार। ते प्रकार आणि त्यांच्या सर्व उदाहरणासह आपण आजचा व्हिडिओ डिटेलमध्ये बघणार आहोत। आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय राहू नका। कारण जर आपल्याला प्रोनाउन समजले नाही तर आपल्याला इंग्रजी समजणार सुद्धा नाही आणि इंग्रजीचे वाक्य तयार करणं सुद्धा फार मुश्किल, फार कठीण होईल। म्हणून आजचा व्हिडिओ पूर्ण बघा। चला व्हिडिओला सुरुवात करूया। काइंड्स ऑफ प्रोनाउन्स म्हणजे सर्वनामांचे प्रकार। त्याचे 7 प्रकार पडतात। त्यापैकी आपण सगळ्यात पहिला प्रकार घेतलेला आहे पर्सनल प्रोनाउन, म्हणजे सब्जेक्टिव्ह प्रोनाउन देखील याला म्हणतात। दुसऱ्या भाषेत मराठीमध्ये आपण यांना पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात। यामध्ये आय, वी, यू, दे, ही, शी आणि इट यांचा समावेश होतो। म्हणजे हे सर्वनाम आपल्याला जेव्हा पण एखादं वाक्य बनवायचं असतं इंग्रजीमध्ये तर त्या वाक्याच्या सुरुवातीला आपण वापरत असतो। म्हणजे क्रिया करणारी जी व्यक्ती असेल, पशु पक्षी प्राणी काही पण असेल क्रिया करणारे, तर त्यांच्यासाठी आपण हे सर्वनाम वापरत असतो। आणि दुसरं म्हणजे प्रश्नार्थी वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापदाच्या नंतर यांचा वापर होतो, म्हणून हे सर्वनाम आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे। दुसरं म्हणजे ऑब्जेक्टिव्ह प्रोनाउन। ऑब्जेक्टिव्ह प्रोनाउनमध्ये मी, हिम, अस, यू, हर आणि देम यांचा वापर होतो। मग हे वापरायचे कसे? मी म्हणजे मला, हिम म्हणजे त्याला, अस म्हणजे आम्हाला किंवा आपल्याला, यू म्हणजे तुला किंवा तुम्हाला, हर म्हणजे तिला आणि देम म्हणजे त्यांना। आता हे तुम्हाला माहिती असून भी हे वापरायचे कसं हे कदाचित तुम्हाला माहिती असेल। यांचा वापर कुठे आणि कशा प्रकारे करायचा हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे। हे जे सर्वनाम आहेत यांचा वापर शक्यतो क्रियापदाच्या नंतर वापरतात। म्हणजे आय डू नॉट हेल्प यू असं जर वाक्य असेल तर हेल्प यू, हेल्पच्या नंतर आपण यू वापरलेला आहे। हा यू जो आहे द्वितीया म्हणून आलेला आहे, हा क्रियापदाच्या नंतर आला। आणि आपण याच्या पूर्वीच्या प्रकारामध्ये यू बघितला तो प्रथमा म्हणून म्हणजे सब्जेक्टिव्ह प्रोनाउन म्हणून येतो, तर तो सुरुवातीला येतो। आणि हा जो आहे ऑब्जेक्टिव्ह प्रोनाउन क्रियापदानंतर येतो। म्हणजे हे सर्व जे दिसतं आहे मी, हिम, अस, यू, हर, देम हे शेवटी येत असतात क्रियापदाच्या नंतर। याचा तिसरा प्रकार आहे पॉझेसिव्ह प्रोनाउन। हा जो पॉझेसिव्ह प्रोनाउन असतो ह्यावरून आपल्याला कळतं की याच्यावरून हक्क दाखवता येतो। हक्क म्हणजे एखाद्या वस्तूवर असेल किंवा व्यक्तीवर किंवा कशावर, वस्तूवर, पशु पक्षी प्राण्यावर, कशावर पण आपला हक्क दाखवण्यासाठी आपण पॉझेसिव्ह प्रोनाउन वापरतो। आता ह्यामध्ये माय, माइन म्हणजे माझा, माझी, माझे, माझ्या, हिज म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे, त्याच्या, हर म्हणजे तिचा, तिची, तिचे, तिच्या, देअर म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे, त्यांच्या आणि देअर्स म्हणजे देखील तोच अर्थ आहे। युअर आणि युअर्स यांचा अर्थ होतो तुझा, तुझी, तुझे, तुझ्या किंवा तुमचा, तुमची, तुमचे, तुमच्या। आणि अवर, अवर्स ह्या दोन्हींचा अर्थ होतो आमचा, आमची, आमचे, आमच्या किंवा आपला, आपली, आपले, आपल्या। यांचा वापर करत असताना माय, हिज, हर, देअर, युअर आणि अवर यांचा वापर एखाद्या नाऊनच्या पहिले होतो, जसं माय पेन, हिज पेन, हर पेन, देअर पेन, युअर पेन, अवर पेन अशा प्रकारे। आणि माइन, देअर्स, युअर्स, अवर्स हे जे शब्द आहेत हे शेवटी वापरले जातात। जसं पेन इज माइन, माझा पेन आहे। ब्रदर ऑफ युअर्स, तुझा भाऊ आहे। म्हणजे अशा प्रकारे, म्हणजे तुझा भाऊ, माझा भाऊ असं आपण म्हणतो तर त्यावेळेस माय ब्रदर, युअर ब्रदर असं म्हणतो। पण हेच शब्द, हेच जे बी आपण बोलतोय त्यामध्ये माइन, देअर्स, युअर्स आणि अवर्स हे शब्द शेवटी वापरले जातात। जसं ब्रदर ऑफ माइन, हाऊस ऑफ युअर्स, चॉईस इज युअर्स अशा प्रकारे। आता चौथा प्रकार आहे इनडेफिनेट प्रोनाउन्स, म्हणजे हे अनिश्चित सर्वनामे आहेत। अनिश्चित म्हणजे कोणते? ज्यामध्ये निश्चितता नाही। ऑल, आता बरेचसे जण उभे आहेत त्यांच्यामध्ये मी सर्वांना तू चांगला आहे, तू चांगला आहे, तू चांगला आहे किंवा राहुल चांगला आहे, गणेश चांगला आहे, असं वेगवेगळ्या व्यक्तींना वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला एकच वाक्य सांगायचं तर यू ऑल आर गुड। म्हणजे ऑल वापरलं की सर्व त्यामध्ये येतात। जर त्यांच्यापैकी दोघं चांगले आहेत किंवा 2 जणांशी आपण बोलतो तर ते 2 चांगले आहेत किंवा 2 बद्दल काही पण बोलायचं तर त्यांना आपण बोथ म्हणायचं। म्हणजे राहुल इज गुड, गणेश इज गुड असं दोघांना न म्हणता यू बोथ आर गुड असं म्हणू शकतो आपण। इज हा प्रत्येक एकासाठी वापरला जातो। आणि फ्यू हा थोडेसे ह्या अर्थाने घेतला जातो। एव्हरीवन प्रत्येकाला आपण म्हणतो। नन म्हणजे कोणी नाही, म्हणजे हे जे ठराविक कोणाबद्दल माहिती देत नाही। म्हणजे आपण व्यक्तीच आहे असं काही नाही, प्राण्यांना बी आपण म्हणू शकतो।
ऑल म्हणू शकतो, फ्यू, एव्हरीवन, नन, ईच, बोथ हे सगळे शब्द आपण व्यक्तीसाठीच वापरतो असं काही नाही. पशु पक्षी प्राणी सर्वांसाठी चालेल म्हणून ते इनडेफिनेट आहेत. आता रिफ्लेक्सिव्ह म्हणजे काय, ज्यांना आपण इंग्लिशमध्ये सेल्फ किंवा सेल्फ्स असे शब्द लावत असतो. सेल्फ किंवा सेल्फ्स. आता एकच जर असेल, एकाबद्दल बोलतोय तर आपण सेल्फ वापरतो आणि एकापेक्षा जास्त असतील व्यक्ती वगैरे तर त्यांना आपण सेल्स म्हणतो, सेल्फ्स. त्यामध्ये SELVES अशी स्पेलिंग येते. रिफ्लेक्सिव्ह म्हणजे आता बघा, आय डू इट माय सेल्फ म्हणजे मी हे स्वतः करतो म्हणजे स्वतःबद्दल बोलले. नंतर यू गो युअर सेल्फ असं आपण म्हणतो म्हणजे तू आणि युअर सेल्फ म्हणजे तुलाच बोललं आहे. दोन्ही म्हणजे यू पण तू आहे आणि युअर सेल्फ म्हणजे तू आहे. म्हणजे एखाद्या कर्त्यावर जोर देण्यासाठी आपण सेल्फ किंवा सेल्फचा वापर करतो. हे एकासाठी चालेल आणि एकासाठी पण चालेल म्हणून त्यांना रिफ्लेक्सिव्ह म्हणतात. इंट्रोगेटिव्ह म्हणजे प्रश्नार्थी सर्वनामे असतात. आता यांच्यामध्ये व्हॉट, हू, विच, हुज असे शब्द येतात. ह्या शब्दांवरून काय कळतं, प्रश्न तयार केला जातो. आता हे जे व्हॉट शब्द आहे, हू शब्द आहे, व्हॉट इज युअर फादर. आता व्हॉट जो शब्द आहे एखाद्या नाऊन ऐवजी वापरला आहे. नाऊन म्हणजे फादर एक नाऊन आहे, नाम आहे, कोणतं कॉमन नाऊन आहे म्हणून त्याच्याऐवजी आपण व्हॉट वापरला. यांचं जर उत्तर आपण काढलं तर यांचं उत्तर काय येतं, एखादं नाऊन येतं. म्हणजे नावाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे प्रोनाऊन, सर्वनाम असतो. म्हणून व्हॉट, हू, विच, हुज हे शब्द सर्वनाम आहेत. आता व्हॉट इज युअर फादर, तुझे वडील काय आहेत, मग आपण म्हणतो अ डॉक्टर, अ फार्मर, काही पण म्हणू शकतो. म्हणजे एक नाऊन आहे त्याच्याऐवजी आपण व्हॉट वापरला आहे. हू इज युअर ब्रदर, तुझा भाऊ कोण आहे. आता 2-4 जण असतील त्यामध्ये तुझा भाऊ कोण आहे विचारायचं आहे तर राहुल इज माय ब्रदर. म्हणजे आता राहुल एक नाव आलं त्याच्याऐवजी आपण हू शब्द वापरला. असं अशा प्रकारे आपण एखाद्या नाऊनच्या ऐवजी आपण हे शब्द वापरू शकतो. हुज इज दिस होम, हे घर कोणाचं आहे. कोणाचं म्हणजे एखाद्या व्यक्तीचं आहे, त्या व्यक्तीचं नाव नाही आपण वापरलं तर याचं उत्तर त्या व्यक्तीचं नाव येईल. होम डिड यू गिव्ह अ पेन, तू कोणाला पेन दिला. तर ह्या वेळेस होम म्हणजे काय, कोणाला म्हणजे एखाद्या व्यक्तीला दिलेला आहे असं म्हणण्यासाठी आपण इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन्स वापरतो. आता एक दुसरं आहे डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स म्हणजे हे दर्शक सर्वनामे आहेत. यांच्यामधून दाखवलं जातं दिशा वगैरे किंवा वस्तू कुठं आहे, व्यक्ती कुठं आहे हे सांगण्यासाठी आपण वापरतो. धिस म्हणजे हा किंवा ही, दॅट म्हणजे तो किंवा ती, दीज म्हणजे हे किंवा ह्या आणि दोज म्हणजे ते किंवा त्या. आता धिस इज अ पेन, जवळ पेन आहे तर धिस म्हणू आपण, पण दॅट इज अ पेन, जवळ लांब पेन आहे तर आपण दॅट वापरू. तसंच आपण दीज म्हटलं तर एकापेक्षा जास्त असतील पेन, दीज आर माय पेन्स, दीज आर ह्या ठिकाणी दीज आलं म्हणजे अनेक पेन आहेत एकापेक्षा जास्त, मग 2 बी चालेल, 3, 5, 7 किती पण एकापेक्षा जास्त. मग दीज आर म्हणजे हे पेन आहेत, हे म्हणजे इथं जवळ आहे आणि दोज आर पेन्स म्हणजे ते पेन आहेत म्हणजे ते जवळ नाही आहे म्हणून आपण दोज वापरतो. हे झाले सर्व आपले प्रोनाउन्स आणि यांचा वापर कसा करायचा ते देखील मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला याच्याबद्दल अजून काही डाऊट आहे किंवा एकदम डिटेलमध्ये लेक्चर पाहिजे तर मी तुम्हाला डिटेलमध्ये याचं लेक्चर बनवून देईल. तुम्ही तशी कमेंट करा. काही विचारायचं झालं तर कमेंट करा आणि मला तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता. तिथे तुमच्या प्रश्नाचे उत्तर जवळपास लवकर मिळतील. कारण यूट्यूबवरती खूप सारे कमेंट येत असतात, एवढे रिप्लाय करणे शक्य होत नाही आणि इंस्टाग्रामवरती फॉलोअर्स जरा कमी असल्यामुळे लवकर तुम्हाला रिप्लाय मिळू शकतो. माझं इंस्टाग्राम ID आहे D कुमार राठोड या नावाने. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर, हॅव अ नाईस डे. जय हिंद, वंदे मातरम.